श्री स्वामी समर्थ सर्वान्वर स्वामी कृपा कायमासावी हित स्वामी चरणी प्रार्थना सर्व पर प्रथम सर्वांचे मनापासून आभार। आज आपल्या स्वामी परिवाराचे 11,000 स्वामी सदस्य पूर्ण झाले आहेत। तुम्हा सर्वांचे प्रेम आणि स्वामींचा आशीर्वाद कायम राहो हित स्वामी चरणी प्रार्थना। आपल्या ह्या चॅनलचा उद्देश तुम्हाला दुःखामध्ये असताना प्रेरणा देणारे विचार सांगणं हा आहे। आयुष्यात हारल्यानंतर पुन्हा नव्याने कसे उभारायचे हे सांगणे व तुम्हाला संकटांसोबत लढण्याची हिम्मत देणे हा आहे। श्री स्वामी समर्थ व्हिडिओ आवडत असतील तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। चला तर मग बघूया आजचे स्वामी संदेश। चांगल्या माणसांना चांगल्या गोष्टी उशिरा मिळतात, संयम ठेवा तुमची वेळ लवकरच येईल। अनुभवाने एक शिकवण दिली आहे, कोणाच्या चुका उणीवा शोधत बसू नये, नियती बघून घेईल हिशोब तुम्ही करू नका। शून्यालाही देता येते किंमत, फक्त त्याच्या पुढे एक होऊन उभा राहा। परिस्थिती सगळ्यांची परीक्षा बघते, म्हणून हताश होऊन कधीही जगायचं नसतं आणि रडत बसलो की दुनिया हसते हे कधीच विसरायचं नसतं। नशिबावर अवलंबून राहू नका, कारण नशिबाचा भाग फक्त 1% असतो तर मेहनतीचा भाग हा 99% असतो। लक्षात ठेवा, मेहनत केल्याशिवाय या जगात काहीही भेटत नाही। क्षेत्र कोणतेही असो, कष्टाला पर्याय नाही आणि कष्ट जर प्रामाणिक असतील तर यशालाही पर्याय नाही। आयुष्याच्या प्रत्येक वळणावर अनंत दडलेला असतो, तो फक्त शोधता आला पाहिजे। भूतकाळापासून शिका, वर्तमानासाठी जगा आणि भविष्यासाठी आशावादी राहा। मनुष्याच्या परिचयाची सुरुवात जरी त्याच्या चेहऱ्याने होत असली तरी त्याची संपूर्ण ओळख वाणी विचाराने कर्माने होते। संयम ठेवला आणि प्रयत्न करीत राहिला तर कितीही वाईट परिस्थिती असो मार्ग निघतो। अडचणी कितीही येऊ द्या, प्रारब्धापुढे कोणीही जात नाही, त्यामुळे लक्षात ठेवा, वादळात दिवा लावण्याचे स्वप्न बाळगा, नियती मदत केल्याशिवाय राहत नाही। चमत्कार अगदी शेवटच्या क्षणी होऊ शकतो, मग संकट कितीही मोठं असू द्या, फक्त आपण आपले प्रयत्न आणि स्वामींवरचा विश्वास डगमगू द्यायचा नाही। जपून टाक पाऊल, इथे प्रत्येक वाट चांगली नसते। जपून बनवनाती, इथे प्रत्येक माणूस आपला नसतो। जपून घे निर्णय, इथे प्रत्येक पर्याय योग्य नसतो। जपून ठेव विश्वास, इथे प्रत्येक चेहरा खरा नसतो। माणूस कितीही आपल्या बुद्धीनुसार शक्तीनुसार जीवन जगत असला तरी नियतेने मांडलेला डाव आणि नियतेने ठरवलेला शेवट हा त्याला स्वीकारावाच लागतो। कितीही प्रलोभने येऊ द्या, त्यात अडकू नका। स्वामींचं बोट सोडू नका। सत्य प्रेम विश्वास प्रामाणिकपणाचा मार्ग सोडू नका। बघ, जर तू असा वागलास तर नक्कीच आनंदी जीवनाची अभिव्यक्ती करत दिव्य यशाच्या शिखरावर अरूढ होशील। श्री स्वामी समर्थ सर्वांवर स्वामी कृपा कायम असावी। जिथे स्वामी पाहिजे तिथे न्यूनकाय स्वयंभक्त प्रारब्ध घडवी ही मान।